तर जय शिवराय, जय महाराष्ट्र भावनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा डेमो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला लगेच कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनला ऑलवर सिलेक्ट करा. कारण की भावनो, आपण रोजच या चॅनलवर अशाच प्रकारची कडक स्टेटस एडिटिंग करत असतो. भावनो, याची नोटिफिकेशन तुम्हाला हवी असेल तर सिंपली तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनला ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर भावनो, तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटणं चालू होऊन जातील. या व्हिडिओचे सर्व मटेरियल भावनो मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तिथून तुम्ही इझिली आपले सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता. डाउनलोड करण्यासाठी कोणतीही प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये हाऊ टू डाउनलोड मटेरियल हा वाला व्हिडिओ दिला आहे, ते तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतर भावनो तुम्हाला कोणत्या प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. आणि भावनो, तुम्हाला आपले मॉडेलचे फोटो हवे असेल तर ते भावनो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. तिथून तुम्ही इझिली आपले मॉडेलचे फोटो डाउनलोड करू शकता. तर चला भावनो, आपण जराही न वेळ घालवता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू. तर सिंपली भावनो, तुम्हाला आपला जो बिटमार्क प्रोजेक्ट आहे त्याला तुम्हाला ओपन करायचा. अशा पद्धतीचा आपला आजचा बिटमार्क प्रोजेक्ट असणार आहे. याला ओपन केल्यानंतर भावनो तुम्हाला इथं काही इमेजेस ॲड करायचे आहे. म्हणजे ज्याचे बर्थडेसाठी तुम्ही व्हिडिओ बनवणार आहे त्याची इमेजेस तुम्हाला ॲड करायचे. तर ॲड करण्यासाठी सिंपली भावनो तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आणि इमेज सिलेक्ट करायचं आहे आणि सेकंड बिटपासून कट करून घ्यायचं आहे. ह्या सेम प्रोसेसनं भावनो तुम्हाला बाकीचे इमेजेस ॲड करायचे आहे. तर अशा पद्धतीने भावनो मी काही इमेजेस इथे ॲड करून घेतो. तर अशा पद्धतीने तुम्ही इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर मी भावनो काही म्हणजे याच्यात पूर्ण इमेजेस ॲड करणार नाही, क्वचितच इमेज तुम्हाला ॲड करून हा व्हिडिओ समजून देणार आहोत. तर इथं काही इमेजेस ॲड केले आहे भावनो मी. आता इथं काही इमेजेस ॲड करून घेतो. इथं मी वेगळा इफेक्ट लावणार आहोत म्हणून इथं काही इमेजेस ॲड करून घेतो. आणि भावनो इथं काही इमेजेस ॲड केला आणि आता इथं काही इमेजेस ॲड करून घेतो. तर पहिले भावनो मी इमेजेस ॲड करून घेतो. तर भावनो मी काही इमेजेस इथे ॲड केले. इथं काही इमेजेस ॲड केले आहे. इथं 3 इमेजेस ॲड केले आहे आणि इथं काही इमेजेस ॲड केले आहे. तर भावनो तुम्हाला याच्यात सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर आता भावनो मी इथं काही शेक इफेक्ट ॲड करणार आहे. तर शेक इफेक्ट ॲड करण्याच्या आधी भावनो तुम्हाला याच्यात सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतरच भावनो तुम्हाला शेक इफेक्ट ॲड करायचे आहे. तर शेक इफेक्ट ॲड करण्यासाठी सिंपल तुम्हाला बॅक यायचं आहे आणि मी तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिला आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. याची लिंक भावनो मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. तर बघू शकता भावनो, अशा प्रकारचे 4 इफेक्ट असणार आहे. सिंपल तुम्हाला फर्स्ट इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर आपल्या बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं. आल्यानंतर भावनो सिंपल तुम्हाला आता थोडं समोर यायचं आहे. समोर म्हणजे 5.23 इथं जो तुम्हाला फोटो दिसून राहिला 5.23च्या बिटमार्कजवळ, त्याला तुम्हाला हा वाला इफेक्ट इथं पेस्ट करायचं. म्हणजे ब्लिंक इफेक्ट आहे हा इफेक्ट भावनो तुम्हाला या फोटोला आणि या फोटोला दोनच फोटोला तुम्हाला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर सिंपल अजून तुम्हाला बॅक यायचं आहे आपल्या शेक इफेक्टमध्ये. आल्यानंतर भावनो तुम्हाला सिंपली इथून दुसरा जो इफेक्ट आहे तुम्हाला दुसरा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर सिंपली अजून तुम्हाला आपल्या बिटमार्कमध्ये यायचं आहे. त्यानंतर भावनो तुम्हाला हा वाला इफेक्ट फर्स्ट इमेजपासून तर हे 2 फोटो सोडून भावनो, हे जिथं आपण ब्लिंक इफेक्ट लावला होता, हा वाला एक फोटो आणि हा वाला एक फोटो, या 2 फोटोंना सोडून भावनो तुम्हाला जेवढे इथपर्यंत म्हणजे इथपर्यंत 9.18च्या बिटमार्कच्या पहिले जेवढे फोटोज आहे भावनो, या 2 फोटोंना सोडून, ह्यावाला एक फोटोला आणि ह्यावाला एक फोटोला, या 2 फोटोंना सोडून तुम्हाला हा वाला इफेक्ट इथं सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे दुसरावाला. तर मी जेवढे इमेजेस इथे ॲड केले आहेत त्यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून देतो. तर अशा पद्धतीने भावनो तुम्हाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर भावनो तुम्हाला अजून सिंपली बॅक येऊन जायचं आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं. आल्यानंतर भावनो आपला जो तिसरा इफेक्ट आहे तुम्हाला तिसरा इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर अजून तुम्हाला आपल्या बिटमार्कमध्ये यायचं आहे. आल्यानंतर सिंपल तुम्हाला थोडं समोर यायचं आहे. समोर म्हणजे इथं भावनो 9.18च्या बिटमार्कजवळ
आणि जिथं इथं भावानो या इमेजला तुम्हाला हवाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि अजून दुसऱ्या इमेजला सुद्धा हवाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर म्हणून तुम्हाला हा जो मधातला मोठा फोटो दिसून राहिला तुम्हाला ते सोडून या 2 फोटोंना तुम्हाला हवाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हवाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर भावानो इथं हे जे इथं मोठा फोटो दिसून राहिला तुम्हाला मी इमेज ॲड केला नाही पण तुम्हाला करून घ्यायचं आहे. या फोटोला सोडून भावानो तुम्हाला या 2 फोटोंना अजून आपला तिसरा इफेक्ट लावायचा आहे. अजून 1 फोटो सोडायचा आहे. 2 फोटोंना तिसरा इफेक्ट लावायचा आहे. अजून 1 फोटो सोडायचा 2 फोटोंना तिसरा इफेक्ट लावायचा आहे. आणि जो आपला उरलेला इफेक्ट आहे भावना चौथावाला तुम्हाला या मधातल्या जो आपण सोडला होता मोठा फोटो त्यांना तुम्हाला सर्व फोटोंना हा चौथा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला याच्यावर एक ब्लॅक स्क्रीन पीएनजी ॲड करायची. तर ब्लॅक स्क्रीन पीएनजीची लिंक भावना मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून तुम्ही इझिली ते डाउनलोड करू शकता. तर बघू शकता भावना अशा प्रकारची आपली ब्लॅक स्क्रीन पीएनजी असणार आहे. याला भावना तुम्हाला अशा पद्धतीने खाली सेट करायचं आहे. सेट केल्यानंतर लास्टपर्यंत याला लांबून घ्यायचं आहे या बटनच्या सहाय्याने. नंतर पाहून तुम्हाला मी एक पीएनजी दिलेली आहे ती तुम्हाला ॲड करायची आहे. म्हणजे हॅपी बर्थडे याची पीएनजी दिली आहे हॅपी बर्थडेची. तर ते तुम्हाला इथे ॲड करायची आहे. तर त्याची लिंक पाहून मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून तुम्ही इझिली ते डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारची आपली हॅपी बर्थडेची पीएनजी असणार आहे. याला पाहून तुम्हाला अशा पद्धतीने खाली घेऊन यायचं आहे. खाली घेतल्यानंतर पाहून तुम्हाला याला लास्टपर्यंत लांबून घ्यायचं आहे. तर लांबवल्यानंतर भावना आपला व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी होऊन जाणार आहे. तर भावना व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला आताच एक लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनला ऑलवर सिलेक्ट करा. कारण की भावना आपण रोजच या चॅनलवर अशाच प्रकारचे कडक स्टेटस एडिटिंग करत असतो. भावनेची नोटिफिकेशन तुम्हाला हवी असेल तर सिम्पली तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनला ऑलवर सिलेक्ट करायचं. तर भावना या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.